नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राइब करा अल्ट्रा चॅनल्सला आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. जैन साहेब, कदम लॉक उघडा. यस सर. बोल सरकारचा पाठिंबा काढून घेण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्यांना अटक केली. हा राजकारणाचा एक भाग आहे का इन्स्पेक्टर राणे यांच्या गुंडगिरी विरोधी मोहिमेचा एक भाग आहे हे लवकरच लोकांसमोर येईल. मी सुशांत आपटे, कॅमेरामन पाटील सह आपली मुंबई. साहेब, साहेब मी सगळी माहिती तुम्हाला सांगितली साहेब. मग अरे तू तर वाल्याचा चेला आहेस, ही माहिती सहजासहजी कशी काय सांगितलीस? हा साहेब, आणखीन कुठली माहिती हवी आहे साहेब? आता तुझा जीवलग मित्र वाल्या कुठे आहे साहेब? मला खरंच माहित नाही साहेब. तुला माहिती नाही काय? हो साहेब. सावन, तुझा रुमाल दे रे जरा इकडे. हे तोंड पुछ, घे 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 तोंड पुछ. कपडे आले का रे इसके करून? दे दे, चल दे दे इकडे कर. अरे जब फणी दे रे. हा, केस विन चल गे. अरे केस विन सर, हिरो हिरो दिसायला पाहिजे, हिरो दिसायला पाहिजे. हा, फर्स्ट क्लास, एकदम स्मार्ट. लोकांना मारताना कसं वाटतं? बरं वाटतं ना? हा, चल दे दे, चल पाडो दे रे आपल्याला नाचायला जायचंय. तुला माहित नाही काय वाल्या कुठे आहे साहेब? खरंच मला माहित नाही साहेब. ठीक आहे, वाल्याला आम्ही कसंही शोधून काढू काय? सावन, साहेब मला मारू नका साहेब. साहेब सांग लवकर. सांगतो साहेब. आता बोलेल पोपटा सारखा. सांग साहेब. मी आणि वाल्या नेहमी संगती असतो साहेब. नेहमी आम्ही दोघांनी बरोबर काम केलं साहेब. शेवटी आपण एकटे असतो हेच खरं, आणि आपली इच्छा असो किंवा नसो ही दुनियादारी हात धुवून आपल्या पाठीमागे लागते. आपण फक्त चालत राहायचं एवढा एकच निर्णय आपण घेऊ शकतो. त्यातही हर कुत्ते के दिन आते. कधीतरी दुसऱ्याला देण्या इतपत आपली पात्रता तयार होते. ही दुनिया पण अजब आहे.
फक्त काही क्षण स्वतःला वाचवण्याची संधी दिली, म्हणजे नंतर पूर्ण वेळ चिरडायला मोकळ. आता पुढचा सारा प्रवास असाच गल्ली बोळातून करावा लागणार. प्रत्येक जण सामाजिक बांधिलकीचा फक्त टेंभा मिरवत असतो, पण आपल्या दारासमोरून कोण चाललंय हे पाहायला मात्र फुरसत नाही. हे नातं मला आयुष्यात कधीच कळलं नाही, कारण हात धरून चालायच्या वयात मी हात उगारून बसलो आणि हे नातं कायमचं हरवलं. पण प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले दिवस येतात, तसेच माझ्याही आयुष्यात आले होते. ती स्वतः आली होती. स्वच्छंदी प्रेमाचं आयुष्य जगण्यासाठी गुन्हेगारीचं कवच कवटाळून बसलो. एक क्षण प्रेम मिळवण्यासाठी न बोलून चुकलो. ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए. काल रात्रीपासून वाले आलाच नाही. क्या बात करताय. ठीक आहे ठीक आहे. क्या ठीक आहे यार. पण जागेवर भेटेल ना. ठीक आहे, मी करतो वालेला कॉन्टॅक्ट. हो हो ठीक आहे ठीक. ठेव काम कर आपलं. खराब करत. चला बोल बाळा. कोण तो टकल्या शर्माच ना, अंधेरी मॉलवाला. माझ आलाय त्याला. तुम्ही काम करा, तुम्ही निघा, मी माहीम कॉजवेला भेटतो. कपिल बेटे, हैप्पी बर्थडे टू यू. नहीं बेटे, आपने बताया नहीं आपका बर्थडे, लेकिन हमें पता है इसलिए हमने फोन किया. हम शाम को केक और स्वीट लेकर मैं बाद में फोन करता हूँ. हेलो, कौन तुम्हें? अपॉइंटमेंट न घेता आज कसे आलात? ए हेलो, तुझ्याशी बोलतोय मी, काय काम है? अरे तुला आज येऊ कोणी दिलं? राम सिंग, क्या कर रहा है तू? ये कौन है? राम सिंग. हे काय करतोस तू? बघ मला मारू नकोस. तुला काय हवंय मला सांग, मी द्यायला तयार आहे. तू पैशासाठीच हे करतोस ना? मी माझ्या मॉल मधले शॉप तुला देतो, तुला वाटेल तेवढा पैसा देतो, पण प्लीज प्लीज मारू नकोस रे मला. आज माझ्या मुलाचा वाढदिवस.
बाजू सापळेच मार्ग एक होता गाव अंतला जिवारी तुम्ही सामान उतरवा ग तोपर्यंत मी चावी घेऊन येते काका कोण कोण आहे काका नमस्कार काका अगं सुमन तू अगं ऐकलंस का सुमन आली आहे आत तरी आहे पाणी तरी आहे नाही येईन नंतर चावी द्या मुली कुठे आहेत त्या काय तिकडे सामान उतरवत आहेत किती झाले अगं मोठी ती नीता ना हो आणि दुसरी ती सोनल सोनल एवढ्याशा चिमण्या असताना पाहिलं होतं मी त्यांना रामचंद्र गेल्यावर तू गावाला गेलीस त्यानंतर आलीस कुठे येत तू आणि तुझा छोटू ग चावी देतो ह्या चाव्या तुझा फोन आल्यावर शांताबाईला सांगून सर्व साफ करून घेतलं दोन्हीही खोल्या आणि रंगही लावून घेतला बरं केलं संध्याकाळी पैसे दिले की झालं हो चालेल सांभाळून या गात डाव्या बाजूला बघ स्वयंपाकघर आहे सोनू आत ये सामान तिथेच ठेवा बॅग ठेव तिथेच आई लाईटचं बटन कुठे आहे ग तिथंच भिंतीवर आधी खिडक्या उघडा नीता ताई ताई खूप दिवसांपासून या घरी राहायला यायची इच्छा होती पण आई तयारच व्हायची नाही शेवटी तुझ्या नोकरीच्या निमित्तानेच आपली इच्छा पूर्ण झाली ए ताई तुला या घरातल्या लहानपणीच्या गोष्टी आठवतात सुनू तुला आठवतात बाबा तुझे किती लाड करायचे तुला काय आठवणार आहे म्हणा एवढीशी तर होतीस जेव्हा आपण हे घर सोडून नाशिकला गेलो बाबांशिवाय या घरातल्या आठवणी पूर्णच नाही होऊ शकत चल आटप पटपट दुपारी त्या सामानाचा टेम्पो यायचाय मला सामान लावायचंय सगळं तुझ्यासारखं बसून नाही राहायचं आईत गब्बू बावळट सारखं सारखं बावळट काय का म्हणताय बरं यावेळी बिंडो ए आई बग ना गं डोंट चुप मी नाही बावळट तूच बावळ आई सॉरी आई बरं बिंडो नाही मार बग ना गं आई कशी आई कशी लागते सारखी अण्णा का पोने हेलो सलाम वालेकुम नहीं वो आमदार को भेज दो सलाम वालेकुम अब्बू वालेकुम सलाम बैठ जी अब्बू हमीदा जी पप्पू आमदार आए चाय भी पिलाओ लाती हूँ चलो कबीर बेटा शबाना चाय तो लाना बोल पप्पू काम हुआ हाँ अबू वकील से बात हुई है अगली तारीख को मुश्ताक की जमानत हो जाएगी उसके घर वालों का क्या कहना क्या कहना होगा अबू
उसके घर पे राशन पानी का इंतजाम मैंने किया है। घरवाली थोड़ी चिड़चिड़ कर रही थी, उसको भी चुप कर दिया। ले चाय ले। धारे ने पैसा दिया? कहता है रोकड़ा नहीं है, प्रॉपर्टी के पेपर लेके आया हूँ, सोचा बच्चों को छुपने की जगह मिल जाएगी। ठीक किया ना अब्बू? हाँ, केबल कनेक्शन के धंधे के साथ बिजनेस भी सीख गए मेरा पप्पू। देख पप्पू, आज बच्चों को पैसे बांटने हैं। जी। मैं पटेल को फोन कर देता हूँ, जाके दो पेटी ले आ। जी अब्बू। लोगों के हफ्ते भी पहुँचाने हैं। अब्बू मैं निकलूं? सुन, ये तेरे बदन पर का पीला बाजार है ना, जरा कम कर। जी। कोई देखेगा तो ठोक डालेगा। जी अब्बू। जी। और अपना बच्चा वालिया किधर है? वालेकुम सलाम। बस अच्छा हूँ, आपकी दुआ है। वो ऐसे नहीं मानेगा जी, उसे ठीक करना ही पड़ेगा अब्बू। जी मैं देखता हूँ। क्या बोलता है? ये तू कर, खेल चल। मिस कॉल। बोले बे। ओ चल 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 ये चला। नीता रामचंद्र सुर्वे, कॉन्ग्रॅच्युलेशन्स। थँक यू सर। तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून उद्यापासून जॉईन होत आहात। थँक यू सर। आणि हो, तुमच्या डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत प्रोफेसर आपटे, त्यांच्याशी मी बोलतो, ते तुम्हाला गाईड करतील। थँक यू व्हेरी मच सर। ओके। मिस नीता, तुमची मुंबईत राहण्याची काय व्यवस्था आहे? सर, मुंबईत आमचं स्वतःचं घर आहे आणि नाशिकहून माझ्याबरोबर माझी फॅमिली पण शिफ्ट झाली आहे। माझ्या बहिणीची ऍडमिशन। तिची ऍडमिशन होईल, तुमचा मुंबईत राहण्याचा काही प्रश्नच नाहीये। नाही सर, पण विचारल्याबद्दल थँक्यू। मी येऊ सर? येस, ओके, वेलकम। सुगंधित आणीन तुझ प्रथमेशा, विश्वविनायक हे लंबोदर, शूर्पकर्ण तू गणेशा, दर्शन लाडाचा गणराया, लाडाचा गणराया, लाडाचा गणपती होमचा, लाडाचा गणपती, सुंदर मंगल मूर्ती होमचा, लाडाचा गणपती। ब्रह्मांडाचे दिव्य तेजमी आहिले त्या देवी,
सोनल, आमच्या कॉलेजमध्ये आपलं स्वागत आहे. आता हे आमचं कॉलेज नाही, आपलं कॉलेज म्हणायचं. ठीक आहे. अरे नाशिकहून मुंबईला आले तेव्हा इथलं कॉलेज कसं असेल, मित्रमंडळी कोण असतील याबद्दल शंकाच वाटत होती. हा पण आता मित्राचा प्रश्न तर सुटलेला आहे. हा पण आता कॉलेज कसं आहे हे तुला पाहून घ्यावं लागेल. पण तू आहेस ना दाखवायला. जोडणार टाइमपास आहे यार. तो अविनाश बघ ना, फेविकॉल सारखा चिकटलाय तिला. असू दे रे, त्याच्या बरोबर तिला कॉलेज बघू दे, नंतर आपण तिच्याकडे बघू. हे बघ अशी धमाल असते. चल काहीतरी जा. हे पण सॉलिड धमाल आली काय. गुड मॉर्निंग एव्हरीबडी. गुड मॉर्निंग मॅडम. मी तुमची मराठीची प्राध्यापिका नीता सुर्वे. नाही तुम्ही काहीच करायचं नाहीये, फक्त मी जे सांगेन ते 2 मिनिट लक्षपूर्वक ऐकायचं. ओके, थँक्यू. कसं असतं माहिती का, माणसाच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक पहिल्या गोष्टीचं एक खूप आगळं वेगळं महत्व असतं. म्हणजे लहान मूल जेव्हा पहिलं पाऊल टाकतं किंवा लहान मूल जेव्हा पहिलं बोबडं बोल बोलतं, या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या असतात, नाही का? तसंच आज तुमचा आणि माझा दोघांचाही कॉलेजमधला पहिला दिवस आहे. अर्थात तुमचा शिकण्याचा आणि माझा शिकवण्याचा, पण तरीही आपण एकाच बोटीतले प्रवासी आहोत. माझ्यासाठी माझे विद्यार्थी खूप महत्वाचे आहेत. म्हणूनच एक प्राध्यापिका म्हणून नाही तर एक मैत्रीण म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्हाला अभ्यासाविषयी किंवा अभ्यासाव्यतिरिक्त कधीही कसलीही अडचण आली तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करेन. आणि म्हणूनच तुमच्या या प्राध्यापिका मैत्रिणीला आज तुम्ही वर्गात सहकार्य कराल अशी अपेक्षा ठेवून आपण एका खूप थोर कवींची कविता शिकणार आहोत, नारायण सुर्वेंची माझे विद्यापीठ. बोला पटकन, कोण कोण काय काय खाणार? मी डबा आणणार. अगं बिल नाही वाढणार, खा ना तू पण काहीतरी. 4 मिसळपाव. मला मँगोला पाहिजे पण थंड. मँगोला नाही, माझा आहे थंड. देऊ? चालेल. ए मॅडम साठी एक माझा द्या थंड आणि 4 मिसळपाव. मी काय म्हणतो सांगणार, इथली मिसळ खूप छान असते. अरे नको रे, तू कमी नाही खात बाहेरचं शक्यतो. तू तू डबा खाणार? काय आणलंस डब्यात? अगं लेक्चर नाहीये. हे घ्या कोल्ड ड्रिंक ग्लास मध्ये ओतून देऊ. या फेविकॉलचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. व्हेरी स्मार्ट. उशीर झाला ना तर मजबूत जोड व्हायचा. घाबरू नकोस रे, जोड तोडायला आपण आहोत ना. म्हणजे तू करणार काय? तू आता बघच गंमत काय सुनर. हाय अविनाश. हाय विकी. ट्रीट वाटत. हो, नवीन स्टुडंट. आमच्याशी ओळख नाही करून देणार? सोनल आमच्या जाईत राहते. हाय सोनल. हाय विकी. काय मिसळ वाटत? हो खाणार मिसळ. मिसळ वगैरे मी खात नाही, मी बर्गर्स आणि सँडविचेस खातो. एनीवेज, नाईस मीटिंग यू सोनल. बाय अविनाश. त्यांच्याकडे पैसे आहेत का रे? माहित नाही साहेब. पैसे दिले नाही ना,
तर भांडी घासायला लाव. आजकाल आम्ही भांडी घासायला नाही लावत, डायरेक्ट पंखे पुसायला. सोनू चल ये गा लवकर चहा घ्यायला ये. हो येते. अरे देवा, हे बाबा, हे सामान लावून लावून आता कंबरड मोडलं माझं. तुला सांगितलं होतं ना आम्ही दोघी आल्यावर करू म्हणून. हो आता तुम्हा दोघींनाच करायचंय, कळलं ना. सोनू ये, चल चहा घे. आले ग. हा दे नीता. चहा घे आणि नंतर गॅस बंद करा. हो पकड ग. अरे काय, कॉलेज कसं वाटलं? कॉलेज अगदी छान, मस्त वाटलं. मित्र मैत्रिणी जमल्या की नाही? हो अगदी छान ग्रुप झालाय. हो का? आणि अविनाश आपल्या साईडलाच आहे ना, त्यामुळे कॉलेजमध्ये वावण्याची भीती सुद्धा कमी झाली. बरं झालं ग बाई, तो एक जवळचा निघाला. अरे देवानारायण, एकाच वर्गात असल्यामुळे ओळख पण लवकर झाली तुमची. नाही पण आई, कॉलेजमध्ये ना एक जुना ग्रुप आहे. काय बरं त्याचं नाव? हां विकीचा ग्रुप. जरा आधीच आहे. हां आजच ओळख झाली माझी त्याच्याशी. तो विकी म्हणजे दादासाहेबांचा मुलगा, आपले कॉलेजचे मालक आहेत ना त्यांचा. असं होय, तरीच तो इतका अति करतो. नको त्या लोकांशी तू जास्त ओळख नको वाढवूस. हा बावळट. ए तूच बावळट. ए गप ग. अगं ती बघ ना, आपण भलं आणि आपलं काम भलं, कळलं तुला? आणि तसाही मला तो मुलगा आवडलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याशी मैत्री वाढवण्याचा प्रश्नच येत नाही. नशीब आमचं. बघ गॅस काय चालू ठेवता, असं वाया घालवायचा नाही आता गॅस. नीता आपल्याला आता डबल सिलेंडर बुक करावा लागेल ग. हो आता सगळं आपलं आपणच करायचंय, कोणी मदतीला येणार नाही आपल्या आता. खरंच पहिल्यासारखी ना 15 वर्षापूर्वी जशी मुंबई होती की नाही, तशी आपली म्हणावी अशी आपुलकीची मुंबई राहिलीच नाही आता. साधं टेम्पोतून सामान खाली उतरवल्यानंतर त्यांना म्हटलं चला या जरा मदतीला या, सामान वर घेऊन या. आले सगळे मदतीला आले, पण जाताना प्रत्येकाच्या हातावर 50-50 रुपये टेकवावे लागले. मुंबईमध्ये ना आपलं म्हणावं असं कोणी राहिलंच नाही आता. ते अविनाशचे वडील तेवढे मात्र आले हो, अगदी मनापासून मदतीला आले. आता त्यांचीच मदत घ्या आणि पुढची कामं करा, कळलं ना? भाई, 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 भाई। अरे ढोलक्या, इन्स्पेक्टर गायकवाडला टीप कोणी दिली? मी नाही दिली भाई, आपण धंदा केव्हाच सोडलाय भाई. तो मग कोणी दिली? तुझ्या लंगड्या बापाने. मी खरंच सांगतो, मला सोडा, मी नाही दिली. आहेला मस्त मस्त. ए असं ऐकणार नाही, याच्या बॅकग्राऊंड मध्ये ना गोळी घाल गोळी. हा म्हणजे टीप याचा प्रश्नच येणार नाही. भाई आई आजारी होती, पैशांची गरज होती म्हणून. ढोलक्या खोटं बोलू नको. जाऊ दे, सोड द्या. चिरगुट तुझं नशीब चांगलं आहे, चल कलट. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहे यशोयुतां वंदे. तुझसाठी मरणते जनन तुझं वीण जनन ते मरण. मित्रांनो असं आज वारंवार म्हटलं जातं की आजची तरुण पिढी खूप भरकटत चालली आहे, आणि याला कारण म्हणजे परमेश्वरानं दिलेलं हे सुंदर आयुष्य आजची मुलं व्यसनाधीन होऊन वाया घालवत आहेत. मला सांगा कुणाला काय अधिकार आहे बरं आत्महत्या करण्याचा? नाही याला मी आत्महत्याच म्हणेन, कारण हे एक प्रकारचं स्लो पॉइझनिंगच आहे जे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्याची राख करत आहे. आणि दारू तंबाखू सिगरेट ड्रग्ज यासारखी व्यसनं माणसाला कणाकणानं संपवत आहे. मित्रांनो चित्रपट किंवा ऍड मधील या अभिनेत्याला या गोष्टींच्या केलेल्या ऍड मुळे करोडो रुपये मिळतात, आणि हे करोडो रुपये अर्थातच तुमच्या खिशातून काढले जातात. आणि तुम्ही मात्र सारासार विचार न करता या मायानगरीतल्या भूलभुलैयाला भुलून व्यसनाधीन होता. हल्ली खरं तर व्यसनाधीनतेमुळे चोरी डाका खून असे अनेक विघातक गुन्हे घडू लागले. असे अल्पायुषी मरण्यापेक्षा
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कवितेतील शेवटच्या ओळी आपण आपल्या आयुष्यरूपी सहाणेवर चंदनाप्रमाणे उगाळून आपण आपलं आयुष्य मातृभूमीच्या संरक्षणासाठी घालवू. मित्रांनो, भारतीय जवानांच्या ताफ्यात सामील व्हा. तुमचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. सारे भारतवासी तुम्हाला मानाचा मुजरा करतील. आज या क्षणी आपण सारे प्रतिज्ञा करूया व्यसनमुक्त भारत करण्याची. आम्ही प्रतिज्ञा करतो. मॅडम, मला थोडं तुमच्याशी बोलायचं आहे. बोल ना. मॅडम, प्रिन्सिपल सरांनी मला रस्टिकेट केलं. रस्टिकेट का? मॅडम, मी चरस ओढत होतो. चरस? रईस, पण तुझी चूक खरंच खूप गंभीर आहे असं तुला नाही वाटत? मॅडम, विकी सुद्धा चरस ओढतो. त्यानेच आम्हाला या वाईट सवयी लावल्या, पण त्याला कोणी काहीच नाही करत. हे बघ, दुसरे काय करतात याच्यापेक्षा तू तुझी चूक का नाही मान्य करत? माझी चूक मला मान्य आहे मॅडम. मी परत कधीच चरस नाही ओढणार. पण हा माझ्या करिअरचा प्रश्न आहे मॅडम. पण या बाबतीत मी काय करावं अशी तुझी अपेक्षा आहे? मॅडम, तुम्ही प्रिन्सिपलशी बोलला तर ते तुमचं नक्की ऐकतील. मॅडम प्लीज. ठीक आहे रईस, तुला जर खरोखरच पश्चाताप झाला असेल तर मी बोलेन त्यांच्याशी. पण यापुढे तुला कधीही अशी चूक करता येणार नाही, तसं आश्वासन देतोयस मला? आय प्रॉमिस यू मॅडम. ठीक आहे, मी बोलते सरांची. येस, बोला मॅडम. प्लीज मला जरा रईस बद्दल बोलायचं. नो नो नो, रईस बद्दल काही बोलू नका. अहो, या अगोदर मी त्याला दोनदा संधी दिलेली आहे, आता संधी देऊ शकत नाही. मॅडम, रॅगिंग, ड्रग, स्मोकिंग अशा कॉलेजच्या शिस्तीला बाधा आणणाऱ्या गोष्टींना अटकावा केलाच पाहिजे, अशी दादासाहेबांची ऑर्डर आहे. कॉलेजच्या शिस्ती पुढे सर्वच समान आहेत. आफ्टर ऑल, डिसिप्लिन इज डिसिप्लिन. सर, मला वाटतं आपण रईसला एक संधी द्यायला हवी, कारण सुधारण्याचं आश्वासन दिलंय त्यानं मला. आणि प्लीज सर, त्याला शेवटची संधी द्या, कारण शेवटी त्याच्या करिअरचा प्रश्न आहे. हे बघा, तुमचं क्वालिफिकेशन बघून दादासाहेबांनी तुमचं सिलेक्शन केलेलं आहे. रईस जर पुन्हा असाच वागला तर त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील आणि दादासाहेबांना तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. हो सर. ठीक आहे, तुम्ही आता जबाबदारी घेताय म्हणून त्याला मी एक संधी द्यायला तयार आहे. थँक्यू सर. ओके. कॉलेजची अति हुशार मुलं व्हॉलीबॉल खेळत आहेत. नवीन आयटमला पार्टी द्यायला पैसे आहे त्याच्याकडे. ए जाणी, पकड पकड. आता मजा येईल. त्या दिवशी विद्यार्थी संघटनेसाठी वर्गणी जमा करताना घरची गरीबी सांगत होता. क्या ताकद आहे बॉस. बहुत ताकद आहे. सोनल पेक्षा जास्त ताकद आहे. अविनाश, सोनलचं नाक सोडून दे. या कॉलेजमध्ये राहायचं असेल ना तर आम्ही सांगू त्याप्रमाणे ऐकावं लागेल. कळलं? येस. यो यो, प्लीज बॉल द्या. यो यो यो, इकडे करतो काय कॉलेज मध्ये पापत आहे पडतो. विचारी आहे का? मारा मारा मार पडतो. लिहिला अल्पमध्ये तोंड टाका. परीक्षेला बसता झालं नाही पाहिजे. अरे बस बस बस, थांब. अरे किती झाले? 40 रुपये. सावकाश. अरे सावकाश, काही करू. चल मिस नीता, अविनाश हा तुमचा शेजारी असल्यामुळे त्याच्याबद्दलच्या तुमच्या भावना मला समजू शकतात. सर, इथे शेजारी असण्याचा प्रश्न नाहीये. तुम्ही स्वतःच आम्हाला नेहमी दादासाहेबांच्या शिस्तीबद्दल सांगत असता ना.
पण इथे तर दादासाहेबांच्या मुलांनी शिस्त मोडली आहे, त्यांना कुणीतरी जा विचारायला हवं ना सर. मी स्मिता, माझा नाईलाज आहे सर. आम्ही आमच्या मुलांना कसं वाढवतो ते आमचं आम्हालाच ठरवलं. खर तर या गिरलीच्या संपानं आमचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायचं तेवढं बाकी राहिलं सर. आम्ही त्याला इथं का पाठवलं तर तो भरपूर शिकावा, त्याच्यावर संस्कार व्हावे, पण इथं तर भलतंच घडतंय. काल त्या मुलाला माझ्या मुलाला मारलं सर, पण उद्या तो मुलगा दुसऱ्या मुलाला मारेल सर. सर मला गरीबाला फक्त इतकंच वाटतं की हे कुठंतरी थांबायला हवं सर. हा त्या मुलावरती कारवाई तुम्ही करायलाच हवी, त्याला शिक्षाही व्हायलाच हवी. आय एम सॉरी, तुम्ही म्हणताय ते पटतंय मला, पण मला वाटतं हे प्रकरण इथेच मिटवलेलं बरं. दादासाहेब, दिल्लीच्या फ्लॅटचं तिकीट कन्फर्म झालंय. कॅन्सल करा ते. कार्ट्याने तर गोंधळ घालून ठेवलाय सगळा. एक काम करा जी, बांधकाम मंत्री आहेत ना, त्यांनाही फाईल द्या. मी फोन करतो आणि तो धनवंतरी बिल्डर आहे ना, एक पॅकेट देईल तुम्हाला, ते घेऊन सरळ हॉटेल ओबेरायला या. जी दादासाहेब. ऐका, काय रे त्या पोराला मारायला काय कारण होतं? तो साला फेविकॉल माझ्या डोक्यात गेला, तुडवला साल्याला. डोकं फेविकॉल नव्हत, तुझ्या डोक्यात अल्कोहोल गेलंय. अल्कोहोल? अरे कसली राग घालून घेता डोक्यात? तुझ्या आजोबानं डोकं शांत ठेवलं म्हणून एवढं कॉलेजचं जाळं काढलं. मी लोकांना नमस्कार नमस्कार ताई नमस्कार बाबा केलं, निवडून आलो, आमदार झालो. तुला पेपर दिला आणून रे, फक्त बघायचं आणि लिवायचं. शेण केलंस रे त्याच. पण डॅडी, भीक मागू नकोस, भीक मागू नकोस. निघायचं, चाल निघायचं, चाल. आणि काय ग त्या अविनाशचं प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत घेऊन जायची गरज काय होती ग? आई तुला आठवतं का बाबा नेहमी सांगायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा तो सहन करणारा जास्त मोठा अपराधी असतो. बाबांच्या नंतर तूच आम्हाला ही शिकवण दिली होतीस ना, आणि आज तूच बोलतेस ही. अगो हो बोलले असतील, पण याचा अर्थ असा होत नाही ना की पाण्यामध्ये राहून माशाशीच वही करायचा, ह्याला काही अर्थ आहे का? शेवटी तुला तिथं नोकरी करायची आहे, हिला तिचं शिक्षण पूर्ण करायचं आहे तिथं. अगं पण ती तिथे नोकरी करते, मी शिकते, म्हणून ते सांगतील ते सगळं मानायचं का? ए बाई आता वाद घालू नका तुम्ही दोघी जणी, मला तुम्हा दोघींची काळजी वाटते म्हणून मी बोलतेय बस. कधी कधी काय वेळ बघून माणसानं त्याप्रमाणात वागायचं असतं, कळलं ना? मी तशीच वागले म्हणून तुमचं इथपर्यंत पार पाडू शकले. सांग बघू, कोणा पुरुष माणसाचा आधार आहे का आपल्याला? आहे कोणी आपल्या मागे उभं? तुमचे वडील गेले आणि पाठोपाठ तुमचा भाऊ. आई दादा कुठे असेल गं आता? परमेश्वराला ठाऊक कुठे असेल. त्याला शोधायचा प्रयत्न केलास? खूप शोधलं त्याला, कुठलंच ठिकाण बाकी ठेवलं नाही. कोणास ठाऊक कुठे असेल, काय करत असेल. क्यों मेहता सेठ, गोरेगाव की प्रॉपर्टी के बीच में शाह आ रहा है, बराबर समझ लिए प्रॉपर्टी तेरे हाथ से गई. अंधेरी का प्लॉट भी उसने दादा साहब की मदद से टेंडर पास करवा लिया था, इस तरह उसने तेरे पे मात की. उसी शाह को उड़ाने के लिए तूने कोलीवाड़ा दिलीप किल्लेदार उसको 10 पेटी दी, वो तो चला गया अंदर. उसके बेगम ने 10 पेटी खा के भी तेरा काम नहीं किया. आपको तो सब कुछ पता है भाई जी,
लेकिन ये प्रॉपर्टी मेरे हाथ से गई ना, मैं पूरा बर्बाद हो जाऊंगा। एक खोखा। एक खोखा क्या? बहुत लगता है ना भाई जी। देखो मेहता सेठ, शाह को उड़ाना बोले तो दादा साहब से दुश्मनी मोल लेना, और सबसे ज्यादा खतरा मेरे बच्चों को जान को है। भाई जी लगता है तेरी जान एक खोखे में ही अटकी है। भाई जी सुना है पनवेल की प्रॉपर्टी भी बहुत अच्छी तरह डेवलप की है तूने। लेकिन माना मेहता साला माना तेरे को, गरीब भूखे आदिवासियों को भी नहीं छोड़ा तूने, इनकी जमीन हड़प कर ली और उसी जमीन पर अब फार्म हाउस बना रहा है तू। नहीं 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 भाई जी, भाई जी आपकी नजरों से कभी कुछ छुपा है? मैं बंदोबस्त करता हूँ। हाँ मैं बंदोबस्त करता हूँ। खुदा हाफिज। फी अमानुल्लाह। अरे चुम्मन क्या हालत बना रखी है ये? मला काय झालंय? म्हणजे हट्टा कट्टा आहे मी। अरे डोक्यावरची कौल कम होती जा रही है। मस्त काय? अरे जरा काळजी घ्यायची, डॉक्टर कडे घेऊन जा। डॉक्टर के पास, डॉक्टर ची केबिन उघडून डॉक्टरलाच बघून पळून आला। का काय विचारताय चाचा? डॉक्टर पण चमन होता। जाऊ दे वाल्या कुठे आतमध्ये। ठीक आहे चालू दे चालू दे, तुमचा खेळ चालू दे। चाचा कैसे हो? बस ठीक हूँ। आराम चल रहा था? हाँ। हर रोज रात को 12 बजे परेल फ्लाईओवर से गुजरता है। या ठिकाणी शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री शाह बिल्डर्स यांची अज्ञात इसमांनी गोळ्या घालून निर्घृण हत्या केली आहे। हत्येचं कारण अजूनही पुढे आलं नसलं तरी शहरात वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय। कॅमेरामन संजय मानेसह मी पुरुषोत्तम। काय बोडके की एक काळ असा होता की आपण बिनधास्तपणे वाटेल तेव्हा वाटेल तिथे अगदी दिवसा रात्री सुद्धा बिनधास्तपणे हिंडू फिरू शकत होतो, पण आता तसं राहिलेलं नाहीये। अहो एखादी रपेट मारायची ठरवली ना तर काळी अगदी धडधडत। अहो तुम्ही कशाला घाबरता? तुम्हाला कोण मारणार आहे? अहो मरतात ना ते पैसे वाले। मैं भी तंग आया हूं इन लोगों को पैसे देके। अरे मगर क्या करे, आजकल जिंदा रहने की कीमत है ये। ये पैसे आणि पॉलिटिकल सायन्स पुस्तक जाणार नक्की नाही ते। अरे बोर सब्जेक्ट आहे रे। अरे सोड रे, कालचा कार्यक्रम पाहिलास का? कायदा आणि सुव्यवस्था।
कसला कायदा आणि सुव्यवस्था? अरे असली चर्चा सत्र घडवण्यापेक्षा या नेते मंडळींनी शांततेसाठी थोडा जरी प्रयत्न केला ना तरी पुष्कळ आहे. सकाळी टीव्ही वर भांड भांड भांडतील आणि रात्री एकत्र दोन कटिंग दे. आपली दादागिरी फक्त ह्या लोकांवरच. सर, मिस्टर शाह हे बांधकाम व्यवसायातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होती. जब बड़े बड़े बिझनेसमन का खून हो रहा है तो सामान्यांचं काय? मिस्टर शहांचा खून हा टोळी युद्धाचा भाग आहे की सुपारी घेऊन खंडणीसाठी केलेला खून आहे? नाही, युद्धातील प्रमुख सूत्रधार वेगवेगळ्या कलमाखाली कारागृहात असताना बाहेर हे जे खून पडतायत त्या मागे नक्की सूत्रधार कोण आहे? आज मुंबईत असा एकही विभाग नाही की जिथे गँगवॉर झालं नाही. हे असं अजून किती दिवस चालणार आहे? तुमचा मुद्दा मला मान्य आहे. हे बघा, गँगवॉर जरी घडत असलं तरी आम्ही घेत असलेल्या ऍक्शनचाही विचार करा. नाही, प्रत्येक गँगवॉर नंतर तुमचं हेच उत्तर असतं. मग तुम्ही घेत असलेली ऍक्शन गँगवॉर का थांबू शकत नाही? लोकांच्याही तुमच्याकडून काही अपेक्षा असतील ना? सध्याच्या परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मी तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा करतो. काय दादासाहेब, हो तुमच्या राज्यात काय चाललंय? गडबड नको, गडबड नको अजिबात. बसा, शांत व्हा. ह्याच्यातनं बी काहीतरी मार्ग काढता येईल. चुम्मा येडू. शांत रा. बरोबर आहे, शांत रा म्हणणारच. ह्यांच्या मागे पोलिसांचा फौज पाठा. आम्ही जर शांत राहिलो तर आम्हाला शांत होण्याची वेळ येईल. एवढा संरक्षण देऊ शकत नसाल तर तसं आम्हाला सांगा, तशी आम्ही वेगळी व्यवस्था करू. कसली वेगळी व्यवस्था? बायकोशी भांडून वेगळी चूल करणे इतकं सोपं वाटलं काय ते? आम्ही सांगतो ते ऐकून घ्या. काय ऐकून घ्यायचं? व्हॉट इज सेइंग? ऐकून घ्या. काय ऐकायचं? वोटिंग जवळ आलं की इलेक्शन साठी फंड द्यायचा, त्यासाठी पैसा आम्ही पुरवायचा. कॉलेजची इमारत बांधायची असेल त्यासाठी पैसा आम्ही पुरवायचा. दुष्काळ झाला, पूर आला, त्यासाठी पैसा आम्ही पुरवायचा. अहो, ज्यावेळी आम्हाला तुमची गरज आहे तुम्ही म्हणता ऐकून घ्या. काय ऐकून घ्यायचं? अहो, तुम्हाला फंड देता देता आम्हाला थंड होण्याची वेळ आली आहे. ऐकून घ्या. नुसतं ऐकून घ्यायचं नाही, शांत बसायचं आणि ऐकून घ्यायचं. लय ऐकून घेतलं, फंड देतो, हे देतो, ते देतो, काय उपकार करता काय माझ्यावर? त्याच्या मोबदल्यात माझ्याकडून काम करून घेताय तुम्ही. एक मागायचे नाही, संध्याकाळी हॉटेलवर यायचं आणि तिथं काय ते शांत डोक्यानं निर्णय घेऊया. मोठे आले छाने साहेब. तुझं काय आता? नाही म्हणजे प्रिन्सिपल साहेब मॅडमला घेऊन आलेत. चाल आलो, फंड देतो फंड. आता थंड घ्या. आता मी तुम्हाला शांत करतो, शांत राहा. नमस्कार मॅडम. असू दे. आम्ही काय म्हणतो म्हणजे फार वेळ बसून राहायला लागलं नाही ना? नाही दादासाहेब. बस. बोला. तुमच्याकडे एक काम होतं दादासाहेब. बोला ना. आमच्या मॅडमनी कॉलेजमध्ये महिला दिन साजरा करायचं ठरवलंय. चांगलं आहे की अहो, महिलांसाठी आपण इतकं करतो मग महिला दिन साजरा करायला नको? हे बघा, त्यांना लागल ती मदत करा. हो दादासाहेब. सर, मी जरा दादासाहेबांशी बोलू का? हे म्हणजे कसं झालं, शंकराला भेटायला यायचं आणि नंदीची परवानगी घ्यायची. इच्छा रा. दादासाहेब, आमच्या स्टाफची अशी इच्छा आहे की आपण आमच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून यावं. आता तुम्ही एवढं म्हणल्यानंतर कॉलेज बी आमचं, तुम्ही बी आमच्या. काय प्रिन्सिपल साहेब, अगदी बरोबर. आता तुमचा एवढा हट्ट म्हणल्यानंतर आम्ही नाहीच म्हणू शकणार नाही. तुम्ही जावा बिनघोर, आम्ही येणार. नमस्कार. बघा, बिनघोर निघा. येतो. काय झालं ना मनासारखं? करू याची साजरा महिला दिन. अरे नरसाळ्या, किती दिवस वाट बघायची? भाई जेल मध्ये काय गेला? पैसे देणेच बंद केलेस की तू? आणि काय रे, काय वाटत तुला? इथे काय खानावळ चालू करेन मी? मम्मी,
मामी माझा सचिन खेळायला चाललास जा टाटा ताई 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 म्हणवतोस आणि भाऊबीज देणं विसरतोस नाही नाही ताई उद्या उद्या देतो मी उद्या उद्या आज का नाही पैशांचा बंदोबस्त करावा लागेल हे बघ अर्ध्या तासात जर का पैसे नाही आले तर दादासाहेब भाषण बाकी उत्तम झालं काय करणार मॅडम समोर होत्या म्हणून धडाधडा बोललो बाकी काय नाही आभारी आहे दादासाहेब चहा पाण्याची व्यवस्था सरांच्या केबिन मध्ये केली आहे तेव्हा हा काय मॅडम तुमच्यासारखी माणसं समोर असल्यानंतर जी तरतरी येते ती चहानं थोडीच येणार आहे मी काय म्हणतो दादासाहेब भीक मागायची नाही अजिबात भीक मागायची नाही आपल्या कॉलेजच्या नवीन बांधकामासाठी निधी उपलब्ध झालेला आहे लवकरच आपण वरच्या मजल्याचं बांधकाम सुरू करतोय अभिनंदन दादासाहेब अभिनंदन थँक्यू म्हणून आमच्या बंगल्यावर एक पार्टी ठेवलेली आहे त्याला तुम्ही सर्वांनी यायचं तुम्ही यायचं तुम्ही यायचं माफ करा सर पण माझ्या आईची तब्येत बरी नाही आहे मला नाही जमणार ठीक आहे तर मॅडम तुम्ही आग्रह केला म्हणून मी आलो आता मी आग्रह करतो म्हणून तुम्हाला यावं लागेल येऊ तसं नाही नक्की सांगा नक्की येऊ दादासाहेब ओके थँक्यू तर चला मंडळी येतो नमस्कार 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 येतो येतो बरं का येतो कांचन कांचन तू रडू नकोस आपण दादासाहेबांना विकी बद्दल सगळं सांगूया शांत प्रिन्सिपल सर पण बरोबर आहेत म्हणजे बोलण्यात काहीच अर्थ नाही ही फुलझडी फोटोपेक्षा अशी चांगली दिसते पण दादासाहेब खूप कडक आहे असू देव सुतासारखं सरळ आणणं आपलं काम आहे तरी पण दादासाहेब हे रसायन जरा वेगळंच आहे जरा जपून काय आहे तुम्ही रसायनाचे प्राध्यापक तेव्हा रसायनामधलं तुम्हाला जास्त कळतं तर हे रसायन हँडल कसं करायचं हे आम्हाला जास्त कळतं तेव्हा तुम्ही जरा जपून कमवणारी मुलगी होती आता आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचं आम्ही तिथे जाण्या अगोदरच पोलिसांनी नोंद करून ठेवली होती तिनं आत्महत्या केली म्हणून आखिर वो दादा साहब वो आदमी की बड़ी पहुंच है जो हो गया सो हो गया चाचा जी 50,000 दे दो इनको
नको आम्हाला पैसे नको तो पैशाने काय आमची केलेली मुलगी परत येणार आम्हाला न्याय हवा न्याय आम्हा गरीबाला न्याय मिळवून द्या हो मिस नीता लायब्ररी मध्ये विकीने तुमच्या बहिणीचा विनयभंग करायचा प्रयत्न केला असं तुमचं म्हणणं आहे? हो सर. मग तेव्हा तिथे कोण होतं? सर कॉलेज बंद होण्याची वेळ आली होती त्यामुळे लायब्ररी शिवाय तिथे कोणीच नव्हतं. म्हणजे लायब्ररियन साक्षीदार म्हणून पुढे यायला तयार आहे? यांच्या दहशतीमुळे ती आजपासूनच रजेवर गेली आहे सर. म्हणजे काही घडलंच नाही हा विषय इथेच संपला. मी येऊ सर? हो येस. आणि हे बघा जरा अभ्यासाकडे लक्ष द्या. हो सर अभ्यासाकडेच लक्ष आहे. हे बघा मी स्मिता मी सोनल आपल्याकडे पुरावा नसताना एखाद्या गोष्टीबद्दल आकांड तांडव करणं हे बरोबर आहे का? ह्या केसमध्ये मी काहीच करू शकत नाही. नेहमीप्रमाणेच सर आम्ही तुमच्याकडे न्याय मागायला आलो हीच चूक झाली आमची. लॉकर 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 आले प्रिन्सिपलला भेटून. भेटून काय होत रे या कॉलेजचा मालक आम्ही मालक. पण कंप्लेंट करणाऱ्याला कुठे कळतय? मग सांगा त्याला. नोकर आहात नोकरासारखे राहा. पगार देतोय माझा बाप कळलं? चल ग हात पाय तोंड धुवून घे पटकन. आपल्याला जायचंय ना एक्स रे आणि डॉक्टरकडे. काय आणि हो भेटले का ग प्रिन्सिपल? ए सोनू अगं प्रिन्सिपल काय ग काय झालं? काय म्हणाले प्रिन्सिपल? काय झालं? काय म्हणणार ज्याच्या हाती ससा तोच पारधी. नाही का मला नाही जमणार या कॉलेजमध्ये काम करायला. नको त्या गोष्टी बरळत जाऊ नकोस घेऊ नको बरळ असं काही. तुला पण असंच वाटतंय की मी बरळते म्हणून? अगं मी अन्यायाविरुद्ध फक्त तक्रार केली जाब नाही विचारला. तू अशी ए माझी आई बाई आता तू रडू नकोस बाया पडते मी तुझ्या. तू आता अभ्यासामध्ये लक्ष घाल कळलं तुला? जे काही झालं ते सगळं विसरून जाय सर. काय बोलतेस तू हे? अगं मग काय करणार सांगा बघू. नको त्या भांगडी आपल्याला नको आहे. नको तिथे तुम्ही पुढाकार घ्यायला जाऊ नका. अरे पण आपल्यावर अन्याय होत असताना सुद्धा आपण बघत बसायचं का? अरे मग काय करणार तुम्ही? कुणाकडे न्याय मागायला जाणार? कोण न्याय देणार तुम्हा लोकांना? पूर्ण कॉलेजचा तो मालक आहे असं तूच म्हणालीस ना मला? मग एकटी तू कुठे कुठे पुढे पडणार आहेस त्याला सांग बघू. साधे प्रिन्सिपल तुमच्या मागे उभे राहिले नाहीत यावर ना ओळख ना. हे बघ राजा स्वतःला सावर तू कळलं? सावर स्वतःला. आणि तुला जर का त्रास होत असेल बाई सोडून टाक ती नोकरी. नको आहे आपल्याला प्रश्न माझ्या त्रास होण्याचा नाहीये काय. अगं तो विकी फक्त बापाच्या जीवावर मला सांगतो मी तुला धडा शिकवीन म्हणून. मला म्हणाला तो मी तुला धडा शिकवीन म्हणून. तुम्हाला आधी सांगितलं होतं या मार्गी पडू नका. कोण आहे आमच्या मागे जावे बघ. आपण ठीक काय करणार एकट्या पडलो. चुप चुप. Help!
डोंट किल मी. मॅडम अगं का थांबलीस इकडे? चल वाल्या, चल ना वाल्या, चल वाल्या, चल वाल्या, चल वाल्या, वाल्या काय करतोय? चल बस, ए चला पटकन बसा. नीताताई, सुर्वे मॅडम म्हणजे माझी नीताताईच होती ती. पण तिने मला ओळखलं असेल? या अवतारात मला बघून काय विचार करत असेल ती? तो वाल्मिकीच होता. पण वाल्मिकी आणि खून? नाही नाही, वाल्मिकीचा वाल्या कधीच होऊ शकत नाही. असं कसं होईल? आणि हे जर आईला कळलं तर? त्या कोटीला ठोकल्यापासून तू खूप शांत शांत आहेस. काय विचारतोय मी? तू काही बोलशील तर कळेल ना. वाल्या. ए ताई, ए मला जरा सांग ना ग. ताई अगं गप्प कायस, बोल ना, कसला विचार करतेस? दादाचा विचार करतेस? दादाच आपल्या सोबत असता तर किती बरं झालं असतं ना ग. काय माहित आता परत तो कधी आपल्या बरोबर असेल कि नाही. म्हणजे ज्या अवस्थेत आपण त्याला बघितलंय ना, ते जर आईला कळलं ना तर? म्हणजे त्याशी तो दादा होता? मला खात्री आहे. असा का झाला का दादा ताई? अगं सांग ना. स्वतःच्या मुलावर चांगले संस्कार करता येत नसतील ना तर माझ्याकडे पाठवा, मी करते त्याच्यावर संस्कार. आज तुमच्या मुलानं माझ्या मुलाचा हात मोडला, तुझा दुसऱ्या कुणाचा पाय मोडेल, रोक पडेल. नाही आई, मी काहीच केलं नाही. हवं तर या चिंटूला विचार, मी त्याचा हात मोडला नाही, तोच पडला. खोट बोलतोय हा, वाल्मिकीनेच त्याला मारलं. खोट पण बोलायला लागल्यास वाल्मिकी तू? सांभाळा, आज त्यानं माझ्या मुलाला मारलं, उद्या लोकांचे मुर्दे पाडेल तो. चल चल, मी तुझं हात झालं. समाधान झालं तुझं? समाधान? अरे तुझ्यामुळे त्या सरांचं ऐकावं लागतंय मला. आज नको नको त्या बायकावर इथे मला ऐकवत आहेत. अरे किती नालायकपणा करणारेस तू? ओ किती नालायकपणा करणारेस तू? किती नालायकपणा करणारेस तू? आई किती काय करतेस आई? तुझ्यामुळे सगळं झालं का माहिती रे? का करतो तू असं? आई नको मारू माझ्या रात टाकतोस तू? माझ्या रात टाकतोस तू? का जन्माला आला तू? तोंड काय करतो तू? तुझं तोंड काय?
काय ग, तुमच्या कॉलेजमध्ये काही भानगड झाली का ग? काय ते खालचे मोरे काहीतरी म्हणत होते म्हणे तुमच्या कॉलेजमध्ये खूनबीन झालाय म्हणून. हो काय अगो खरंच की काय? हो हे भाई, या मुंबईमध्ये ना कसलाच भरोसा राहिलेला नाहीये. तुम्ही सांभाळून घ पोरी. तो खून झाला तेव्हा आम्ही तिथेच होतो आई. हे तू पुढे पुढे गेली नाहीस ना? ही गेलेली पुढे. काय नीता तू नो, तुझी नाही सारखी सारखी पुढे पुढे जायची सवय, सोडून दे. नको तिकडे नाक खुपसत असते नुसती. तुम्हाला काही झालं बिलं? काही नसतं झालं. हो काही नसतं झालं म्हणाय. गोळी झाडायच्या अगोदर त्यांनी मला ओळखलं असतं ना तर त्याचा हात नक्कीच थरथरला असता. मोठी ना तू म्हणजे. आई तो वाल्मिकी होता. वो असच फॅमिली की याद आहे. नाही नाही फॅमिली साली कहा? यही मुंबई में. तू मिला उन लोगों को? अपनी असली औकात में. शायद फिर कभी नहीं मिलेंगे. बोल रहा हूं, मैं बात करता हूं. मैंने कह दिया ना बात करता हूं. दादा साहब के कॉलेज में परसों कोटियन मारा गया. किधर था तू परसों? नहीं अबू मला राहुलच नाही, साला त्या कोटियनच. प्रोफेसर वर तू खामोखा क्यों अपनी जान धोखे में डाल रहा है? कम से कम मुझे पूछा तो होता. नहीं नहीं अबू, खाना लगाया है. चल आज मेरे साथ खाना खा के जा. और इतना गुस्सा दिमाग में अच्छा नहीं. चल सब धंधा चौपट हो गया है. पुलिस वालों का भी लफड़ा होता है, भाई लोग भी बीच में हफ्ता मांगने आते हैं. अपने हाथ में कुछ नहीं रहा अब. अच्छा खुदा हाफिज. खुदा हाफिज. खुदा हाफिज. बोलो वाले भाई. सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. बोलो रफीक मियां, कब देता है पैसा? अब लास्ट मंथ में ही तो 4 पेटी दिया था, और कितना दूं? 4 पेटी दिया तो मेहरबानी किया क्या? देखो भाई, अबू ने बोला है पैसा देना है मतलब देना है. मेरे पास पैसा नहीं है, नहीं दे सकता मैं. बाकी धंधे वालों को भी जवाब देना पड़ता है.
बोलावलेल्या तातडीच्या मीटिंग मधून काय निष्पन्न झालं? आम्ही सर्व ऑफिसर्सनी मिळून एक ऍक्शन प्लॅन तयार केलाय. जर तो ऍक्शन प्लॅन जनतेला समजू शकेल. सॉरी. सुपाऱ्या घेऊन दिवसाढवळ्या खून पाडले जात आहेत आणि हे पोलिसांना माहीत असूनही पोलीस त्याच्याकडे कानाडोळा करतायत असं तुम्हाला नाही वाटत? नाही. आणि माझी तुम्हाला एक विनंती आहे की पोलिसांचा रक्षकाऐवजी भक्षकाचं चित्र लोकांसमोर उभं करणं आता बंद करा. हा तुमचा ऍक्शन प्लॅन अंमलात येण्यापूर्वी शहरात अजूनही खून पडतील. तर तुम्ही तुमचा एन्काउंटरचा हत्यारच बाहेर काढणार आहात का? तुम्ही कुणाच्या परमिशनची वाट बघताय? नो कॉमेंट्स. अबू अबू इस साले की वजह से पूरे गैंग का वातावरण खराब हो रहा है. अबू मैंने कुछ नहीं किया. बीच में बात मत कर. तेरी वजह से दो आदमी खामखा मारे गए. तू समझने क्या लगा है खुद को? कहां कहां चुपते फिराऊंगा तुम लोगों को मैं? अबू मैंने जानबूझ के नहीं मारा है. तिबाई मजा आ ली होती. अच्छा और वो मौलाना उसको क्यों ठोका रहे? तू बीच में मत बोल. छोड़े. इसकी वजह से आज मुझे सुनना पड़ रहा है. भाई जी आपको मालूम नहीं है त्या शहाला उडवल्यापासून हा स्वतःला गँगचा बॉस समजायला लागलाय. तर आप उसकी साइड ले रहे हो? भाई जी वो साला मिस कॉल मेरे हर बात पे जोक मारता है, खिकी करके हंसता है. इसके लौंडे मेरे को बूढ़ा घोड़ा बोलते हैं. समझा दोनों तो मैं उस मिस कॉल को तो ठोक डालूंगा. ठोक ठोक सबको ठोक. तो चाचा को ठोक, मुझे ठोक, मिस कॉल को ठोक, पूरी गैंग खत्म कर दे. सब मेरी गलती निकाल दे. इसने उस कोठियन को मारा तभी आप कुछ नहीं बोले. किसको क्या बोलना तू मुझे सिखाएगा? माला कुणाला शिकवायची गरज नाहीये. लेकिन आप इसे बच्चा बच्चा बोलते हैं ना, ये बहुत छाना है. आपकी शबाना के साथ ही आले चाचा इसको ले जाने तो ठोक दूंगा यहां पर. कदाचित तुम्ही म्हणताय त्याप्रमाणेच शूट अँड साईडची ऑर्डरच या शहराला गुन्हेगारांपासून वाचवू शकेल. होय सर, पण या बाबतीत मला अवधूत राणे यांची गरज आहे आणि सध्या ते नागपूर क्राईम ब्रांचला कार्यरत आहेत. नाही सोडणार तुला. कलकाल लावंडा मेरे आगे जा रहा है. तो अबू पण त्याचा सुदो उदो करतोय. सही बोल रहा है भाई. तो बुद्धा पठाण त्या वाल्याला ठोकल्यावरच त्याचे डोळे उघडतील. त्यासाठी मी मदत करेन. मी मैं ताई के तरफ से बात करूं. साली आके फट गई क्या तेरी? अन्ना ए अन्ना ए अरे क्या हुआ? कौन है लौंडी? अरे अपनी लड़की है, थोड़ी नहीं है. अरे बाली भाई प्यार से बोलेगा सब कुछ मिलेगा. तुम बोलेगा तो अच्छी लड़की रूम पे भेज दूं. इससे भी कड़क. क्या कर रहे हो भाई? उस पठान का फड़वा है. तू आणि तो वाल्या सगळ्यांना ठोकून टाकेन. सगळ्यांना ठोकून टाकेन. मुन्ना चल तू बाहर जाके खेल. देखता हूं मैं साफ करता हूं. नहीं चाचा, एक बार टूटी हुई चीज को जोड़ी नहीं जाती. बचे हुए टुकड़ों के साथ फ्रेम के साथ फेंक दो बाहर इन्हें. 1995 साली तुम्ही पुण्यात हत्यारांचा साठा जप्त केलात. 2001 मध्ये चंद्रपूरच्या जंगलात तुम्ही 6 नक्षलवाद्यांना शूट केलं. 2004 साली भर रस्त्यात मुलीवर ऍसिड टाकणाऱ्या मुलाला तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात टाकून शिताफीनं अटक केलीत.
बेकायदेशीर धंदे करणाऱ्यांवर सुद्धा तुमचा चांगला वचक आहे. तुमची एकूण कार्यपद्धती पाहता नागपूरहून मुंबईला तुमची क्राईम स्पेशल स्क्वॉड प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुंबईतलं वाढतं गँगस्टरिझम समूळ नष्ट करण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय. त्यासाठी आवश्यक असलेली सर्व मदत तुम्हाला माझ्याकडून मिळेल. ओके. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच सर. तुमचा विश्वास मी सार्थ करेन. पण एक अट आहे सर, माझी टीम मीच निवडेल आणि माझ्या कामात तुमच्याशिवाय कोणीही इंटरफेअर करणार नाही. दॅट्स ऑल. ओके, गो अहेड. थँक्यू सर. हा, भरपूर सेंचुऱ्या काढायचे आहेत सचिन सारख्या. ताई, पठाणचा बाली आयलाय, घेऊन ये त्याला. आणि हो, झारी घे त्याची. वय ठीक घे घे बघू. हा जा. ये र बाली ये. पटाणाच्या काबाबाला कंटाळलास म्हणून नवराच्या वासाला आलास होय. ये पंक्तीला बसवते तुला. पण खाल्ल्या ताटात घाण करायची नाही. पटाणाच्या ताटात केलीस तशी घाण केलीस तर माशासारखा उभा चिरून मसाला भरीन. समजलं? दादासाहेब, पटाणाला बूच मारण्यासाठी बाली आलाय. ठीक आहे, पण जरा जपून, नवीन एसीपी आलाय. आता पोलिसांच्या गोळ्या खायला आयता बकराच चालून आलाय म्हटल्यावर एसीपीला काय घाबरायचं? सध्या बाहेर जी परिस्थिती आहे ती आटोक्यात आणायची असेल तर आपल्याला ॲक्शन प्लॅन करावाच लागेल, तरच ती परिस्थिती आटोक्यात येईल. आणि त्यासाठी मी तुमची नेमणूक केलेली आहे. तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. यस सर. यस सर. मिल क्यों नहीं लेते? नहीं। नहीं। मी वाल्मीकि मला तुझ्याशी थोडस बोलायचं होत. इथे या कॉलेज कॅम्पस मध्ये नको, आपण बाहेर बोलू.
आपण परत कधी भेटू असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. आई कशी आहे ग? ठीक आहे का? मला घरी यायचंय, मला आईला भेटायचंय. ताई मी स्वतःहून या मार्गाकडे नाही वळलो. तुम्हाला सोडून आल्यावर वाट फुटेल तसा तसा धावत राहिलो. मिळेल मिळेल ते काम केलं. कधी या गुन्हेगारीत अडकून गेलो कळलंच नाही. ताई खोटं नाही सांगत, मी सुपाऱ्या घेऊन खून केले. हां पण तुमच्या कॉलेजवर ज्याला मारला ना त्याने एका प्राध्यापिकेवर. ताईने नाही सहन होत. हां पण मी त्याला मारताना सुपारी नव्हती घेतली. आई शपथ, आई शपथ. मी तुला मदत करीन पण एक अट आहे. काय? तू या सगळ्यातून बाहेर पडायला हवंस. मी प्रयत्न करीन. प्रयत्न नाही, बाहेर पड, तेव्हा भेटू. ताई येते मी. मेटावर लय चांगलं झालं फेकलंच बघ तू. भाई भी खुश झालेत. आता असं झालं फेक रावस पापलेट पटापट मिळालं पाहिजे बघ. जाळं तर मी फेकणारच आहे पण मासे मी नाही खाणार. मग कोण खाणार? एसीपी राणे. उनको वो मानते नहीं है.
करते हैं काम ऐसा किसी को पता चले ना। मैं जानता हूँ सारे वो जानते नहीं है, दुश्मन भी है नए वो कुछ यार हैं पुराने। इस खेल में न जाने बर्बाद है घराने, महफिल में रोज आते मिलने का है बहाना, महफिल में रोज आते मिलने का है बहाना। क्या आज मैं सुनाऊं, क्या आज मैं सुनाऊं, ए दिल मुझे बताना। बदली हुई हवा है बदला हुआ जमाना, बदली हुई हवा है बदला हुआ जमाना। जो छुपा है वो चांद मीत का है, छुप छुप के देखते हैं दोनों बिहार मेरा, औरों से पूछते हैं कैसा है हाल मेरा। अब तो शराब मेरी है जिंदगी सुहानी, पीता हूँ याद में ये रंगीन रोज पानी। छेड़ो न प्यार का वो यारों कभी तराना, छेड़ो न प्यार का वो यारों कभी तराना। क्या आज मैं सुनाऊं, क्या आज मैं सुनाऊं, ए दिल मुझे बताना। बदली हुई हवा है बदला हुआ जमाना, बदली हुई हवा है बदला हुआ जमाना। सलार रंगाप्रमाणे मनाचा पण काळा निघाला, पेट में ही छुरा मारा उसने,
अपने बच्चों को मारा। उसे छोड़ने का नहीं, नहीं छोड़ने का। वालिया, अब दिमाग से काम लेना होगा। राणे का अगला टारगेट शायद तू ही होगा। हाँ सलम, बोल। कभी? हाँ, पागल, खिलौना नहीं है, डालू? खाना मंगाओ ना। ओके। वेटर आया होगा, देख। कौन चाहिए? क्यों बे हरामी, इधर बैठा है तू? तेरी तो बोला काय मिळवलंस? भाईजी मुझे माफ करो, भाईजी मुझसे गलती हो गई, भाईजी मुझे माफ कर दो, भाईजी मला वाचवा। भाईजी माफ तो उसे किया जाता है जो आदमी भूल करता है। तूने क्या किया? भाईजी मी ताई ताई ताईला भेटून आपल्या वडिलांची टीम एसीपी राडेला दिली। मुझे माफ करो भाईजी, मुझे माफ करो। किया, माफ किया, लेकिन तूने ऐसा क्यों किया? गलती इंसान से हो जाती है भाई जी। गलती इंसान से होती है, गलती इंसान से होती है, वरना वो इंसान भगवान बन जाता। बराबर भाई जी, तू तो इंसान है और इंसान ही गलती करेगा। इंसान गलती नहीं करेगा तो और कौन करेगा, है ना? क्यों वाली? देख वाली, हमारा धंधा बेईमानी का जरूर है, लेकिन ईमानदारी से करते हैं। भाईजी, ताईचा सगळ्या माणसांची खबर देन भाईजी। फिर वही गलती कर रहा है तू? नहीं भाईजी, माँ कसम, मुझे उसका चप्पा मालूम है, मैं सब खबर दूंगा, लेकिन मुझे आपके साथ काम करना है भाईजी, मुझे आपके साथ काम करना है। सलीम, आखिर तू मेरा बच्चा है, तू मेरे साथ ही काम करेगा। सर, हा खून पूर्वनियोजित असावा आणि त्याची डेड बॉडी शहरातून बाहेर टाकली असावी। सर, हा हनुमान बाली आपल्याला बऱ्याच केसमध्ये हवा होता। सर, आतापर्यंत आपण जे एन्काउंटर केले ते सर्व वाल्या गँगचे होते। सर, तुम्हाला असं नाही वाटत की हा मर्डर थोड्या वेगळ्या पद्धतीचा आहे? सर, हा मर्डर चायनीज चॉपरने केलाय,
वाल्या आणि बालीमध्ये वाद झाल्याची पक्की खबर आहे सर. पण वाल्या चॉपरने वार का करेल? त्याच्या हाती नेहमी लोडेड गन असते. मग कोण? तो त्या किल्लेदारला भेटला तर असेल. पण किल्लेदार तर आत आहे. आता त्याची बायको सूत्र हलवते. बरोबर आहे. आणि त्याने तिच्या माध्यमातून आपल्या करवी वाल्या गँगचे एन्काउंटर घडवले असतील. सर, माझ्या माहितीनुसार 20 वर्षापूर्वी अशाच पद्धतीचा एका युनियन लीडरचा मर्डर झाला होता आणि तो मर्डर सध्याचा समाजसेवक ख्वाजा पठाणने केला होता. म्हणजे पडद्यामागचा सूत्रधार पठाणच असा. पण या 20 वर्षात त्याच्या नावावर एकही गुन्हा नाहीये. सध्या तो जनसामान्यांचा मसीह आहे. राणे, तुमच्या कुठल्याही ऍक्शन प्लॅन मध्ये मी इंटरफेअर केलेलं नाहीये. तुमच्या मते ख्वाजा पठाण जरी वाल्या गँगची सूत्र हरवित असला तरीही ते मुस्लिम समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे. मला माहिती आहे सर. तेव्हा त्याच्या विरोधात नीट सांभाळून पाऊल उचला. सर, ऑल द बेस्ट. थँक्यू सर. सलाम अलैकुम राणे सर. सलाम अलैकुम. बहुत चर्चे सुने तुम्हारे नाम के. तुम्हारे आने से मुंबई का क्राइम बहुत कम होते जा रहा है. खूब दहशत बसली तुमची गुंडांमध्ये. ऐसे ही काम करते रहोगे तो एक दिन कमिश्नर बन जाओगे. चलो भाईजान, मिलते हैं अगले जुम्मे को. और राणे साहब, कुछ ठंडा वंडा लेते आइए. बोलो राणे साहब, क्या सेवा करूं? पठान साहब, बालीचा मर्डर झालाय. 20 वर्षापूर्वी असंच एका माणसाचा मर्डर झाला होता. पोलीस रेकॉर्डप्रमाणे तो माणूस युनियन लीडर होता. मतलब मी समजा नाही. समझ जाओ. समझने वाले को इशारा काफी होता है. राणे साहब, सबूत के बगैर कुछ नहीं होता. सबूत लवकरच हाती लागेल. खुदा हाफिज. हॅलो ताई, बोल, कशी आहेस तू? वाल्मिकी, या गुन्हेगारीतून बाहेर पडेन असं तू म्हणाला होतास. हो, पण ताई, मला थोडा वेळ दे ना. अजून किती वेळ हवाय तुला? अजून किती मुर्दे पडायची वाट बघणारेस ताई? असं काय बोलतेस? असं नको बोलू तर काय करू? पेपर मध्ये रोज बातमी असते, वाल्यानाच याला मारलं त्याला मारलं. काळजी वाटते रे ताई. तू माझी काळजी करू नकोस ग. बर, ते जाऊ दे. आई कशी आहे? ठीक आहे. आणि सोना? एक मिनिट. हा, तीही बिचारी खूप प्रयत्न करते रे तुझी आणि आईची भेट व्हावी म्हणून. कधी होणार आमची भेट कोणास ठाऊक. त्यासाठी फोन केला. नाही ते तुला काय म्हणायचंय ते तुम्हाला कळलं नाही. अरे, माझ्या लग्नाचं नक्की झालंय. अगं, तू हे आधी कधी सांगितलं नाहीस? सगळं इतकं अचानक ठरलं ना. साखरपुडीची तारीख पण ठरली आहे. कधी? पुढच्या आठवड्यात. फॅमिली चांगली आहे, मुलगा पण खूप छान आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर. ताई, मी आलो तर चालेल? म्हणजे काय? अरे, आईला भेटण्याची हीच तर योग्य वेळ आहे. या आनंदाच्या प्रसंगी आई कदाचित तुला माफही करेल. आणि शिवाय आम्ही दोघी आहोतच ना तिथे. तू येशील ना वाल्मिकी? मी नक्की येईन ताई. मी वाट पाहते. मी नक्की येईन. अपने इस धंधे में आदमी मर्जी से आ सकता है लेकिन अपनी मर्जी से जा नहीं सकता. तरी पण अब्बू,
मैं तुझे रोकूंगा नहीं, मगर सोच, आज तेरी फैमिली तुझे नहीं मिली होती तो? नहीं अबू, तुमसे मरना बरोबर है, पर देख वालिया, हजेली में तू मुझसे पहली बार मिला, तब से मैंने तुझे मेरे घर पे लाया, पाला पोसा बड़ा किया, और आज तेरी माँ बहन मिलते अपना रिश्ता खत्म हुआ। अबू ऐसा बोलू नका ना, तुम्ही पण माझेच आहात, पण इतक्या वर्षानंतर भेटलेल्या माझ्या कुटुंबासोबत मला माझं आयुष्य घालवायचंय, आणि अबू माझ्या ताईचा साखरपुडा पण आहे। ठीक है, मैं और कुछ नहीं कहूंगा, बाकी तेरी मर्जी। सांगले तो नक्की। नमस्कार सावंत साहेब। नमस्कार, काय खबर आहे? कागदावर सगळं लिहिलंय साहेब। खबर पक्की आहे? हो, एकदम पक्की आहे साहेब। ठीक आहे, हो ये घे, ठेव, निघ। सर, वाल्याची कुंडली मिळाली। शेवटची खोली। वाल्या, खबर मिळाली वाटत, थांबण्यात काय अर्थ नाही, निघायला हो। हे बा, अंगठी। सुमन सुर्वे। कोण? सुमन सुर्वे। हो, साखरपुडा चाललाय वाटत। का, काय झालं? मी एस पी राणे। नमस्कार, आमच्याकडे काय काम काढलं आपण? आम्हाला वाल्या हवाय। वाल्या कुठे? कोण वाल्या? तुमचा मुलगा। याचा भाऊ? यांचा मुलगा? आपल्याला काही सांगितलेलं नाही। वाल्मिकी रामचंद्र सुर्वे, अट्टल गुंड आहे तो, सुपारे घेऊन खून करतो। तो माझा मुलगा नाहीये बाबा, आमच्यासाठी तो केव्हाच मेला आहे। आई, हे तुम्ही आधी विचारलं नव्हतं? पण आम्हाला तो जिवंत हवाय। सांगितलं ना तुम्हाला, आमचा आणि त्याचा काहीच संबंध नाहीये। ठीक आहे, कधी ना कधी तो आमच्या हाती येईलच। काय हो, तुमचा मुलगा खुनी आहे ही गोष्ट आमच्यापासून लपवून काय ठेवली? नाही हो, मी काहीच तुमच्याकडनं लपवून ठेवलेलं नाहीये। बघा, मुळात आमचा आणि त्याचा काही संबंधच नाहीये। अहो, तुम्ही कितीही सांगा तुमचा संबंध नाही म्हणून, पण कितीही झालं तरी तो तुमचाच मुलगा आहे, आणि रक्ताचं नातं असं सांगण्याने तुटत नसतं। ते काही नाही, असल्या भावाची बहीण आमच्या घरात तून म्हणून नको। चल रे, चल रे, काय करताय लोक? आई, खूप चांगली मुलगी आहे। असं काय करता तुम्ही? अहो ऐका, अहो ऐका, अहो अहो, काय तुम्ही तरी थांबा ना, खूप चांगली मुलगी आहे। जाऊ दे, त्या निमित्तानं आपल्याला त्या लोकांची नियत तरी कळली। अशा लोकांच्या घरी सून म्हणून जाण्यापेक्षा मी आयुष्यभर तुझ्या बरोबर राहणं पसंत करेन। त्यांना दोष देण्यात काय अर्थ आहे ग बाई? आपलंच नळ खोट निघालो। नाही आई, वाल्मिकीने मला सांगितलं होतं की तो हे सगळं सोडून देईल म्हणून। तू वाल्मिकीला भेटायला गेली होतीस? तो येणार होता आज इथे। त्याने अगदी आयुष्यभर आपला पाठलाग करायचं ठरवलंय तर?
अहो जोशी मॅडम, वाटलं नव्हतं हा सुर्वे मॅडमचा भाऊ गुंड असेल म्हणून. हो ना, तेव्हा प्रत्येक गोष्टी तेवढ्या पुढे पुढे करत असतात. नाही तर काय, तुम्ही बायका म्हणजे ना. हो गप्पा बसा. हॅलो. सोनल, सोना. दादा तू इथे कसा? सांगतो ये. मग सोना, कसं काय चाललंय तुझं कॉलेज? झकास. आणि आई, आई कशी आहे? अगदी मजेत. आणि ताई? ए ताई, माझा फोन का उचलत नाहीये? ए आणि साखरपुडा कसा झाला ग? काय झालं सोनल, सांग ना. काय झालं सोना? सोना काय झालं? सोना काय झालं? ए सोना, साखरपुडा मोडला. का? त्याच दिवशी तुझी चौकशी करायला पोलीस आले होते. दादा निघू मी. येऊ मी दादा? हॅलो. हां ताई, ताई मला तुला भेटायचं आहे. कशाला? ताई मला तुझी माफी मागायची. तुला कसं कळलं? आणि आता माफी मागून काय उपयोग? ताई कधी भेटूया? तुला माफी मागायची काही गरज नाहीये. हे सगळे माझ्या नशिबाचे भोग आहे आणि तू आता भेटून त्यात पुन्हा. नाही ताई, आपण भेटूया. मला माहिती तू असं नाही बोलणार. ठीक आहे, उद्या भेटूया आपण. ताई थोडीफार मदत करता का? आम्ही सोलापूरहून आलेलो आहोत. तुमची लय मेहरबानी होईल ताई. लय उपकार झाले. देव तुमचं कल्याण करेल ताई. विकी, हीच योग्य वेळ आहे मला वाटतं. अच्छा. हा कसला विचार करतोयस? काय करायचं ते आत्ताच करूया. मौकाच आहे, लगत आहे चौका. लगत आहे. चलो आराम से ले. चल दरवाजा उघड. चल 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 चल
मदत करते. वाल्या नीताताई नक्की येईल ना? एवढ्यात यायला पाहिजे होती यार. नाही म्हणजे बराच वेळ झाला. नाही येईल, नक्की येईल. काय ग, आटपलं का तुझं? किती कपडे बाकी आहेत? झाले ग, थोडेच बाकी आहेत. आलाय ग देवा, आटप लवकर. मॅडम झोपल्यात आता. शिकून शिकून दमल्यात, बेशुद्ध झाल्यात. वाचवा वाचवा वाचवा. चांगलीच तावडी सापडली आज. विकीवरती हात उचलते काय? चला मग लेक्चर सुरू करूया. नाही रे थांब, आता नाही, थोडा मूड बनाते. सुराज गाडीमधून बिअरचा टेम घेऊन ये. ओके बॉस. बळा आता फोन उचलत नाहीये रे. हे बघ वाल्या, इथं जास्त वेळ थांबणं धोक्याचं आहे, आपल्याला निघायला हवं. Cheers, मॅडम. सध्या काय झाली? अजून नाही आली. काय ग नीता, अजून कशी ग नाही आली? तुला काही सांगितलं का ग तिनं? नाही, पण यायलाच नाही इतक्या आहेत, कशाला काळजी करतेस? एक महत्वाची सूचना आहे. काय काय काय? या सगळ्याचं क्रेडिट सँडीला जर तिला बस स्टॉप वर बघितलं नसत तर हे सगळं झालं असत का? ओके, अगर आप बोल रहे तो मैं क्या हुआ? मुझे पहला सैंडी था ना. चार बार फेल. इसके लिए तो कॉलेज. हाँ तू कब का आउट आउट समझ गया ना? बॉस विकी अपना बॉस है. करेक्ट. इसके लिए पहला नंबर किसका? विकी का बाबा. मॅडम. अरे मॅडम कुठे गेली? ए जगो, ए जगो, हो गया लगता है. ए अपना नंबर है, कोई आगे नहीं आएगा, अपना नंबर है. ए सूरज. अरे मॅडम किधर गई? ए सूरज काय झालं? अरे मॅडम कुठे गेले? कुठे आहे म्हणजे? अरे इथे नाहीये. विकी तुला चढलीये. अरे मॅडम तिथेच आहे. सगळी उतरली माझी म्हणून तुला सांगवतो, इथून हलू नकोस. मोठा आलास तिथे, एन्जॉय करायचं एन्जॉय करायचंय. आता बघितलं जा. अरे शोधा तिला, शोधा ना तिचा भाऊ आपली वाट लावतोय. शोधा. उधर दिसते. कुठे गेली? कुठे गेली ती? बघा ती बघा कुठे. ये था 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 ये था
हेल्प हेल्प विकी हे बघ तुला खरंच कळत नाही तू काय करत असते. अरे मी शिक्षिका आहे तुमची विकी, प्लीज मला जाऊ दे. ओ मॅडम आम्हाला कळतंय हो, पण प्रॉब्लेम काय माहितीये, ओळख नाहीये. मी काय करू. हे बघ विकी मला मान्य, मी त्या दिवशी तुझ्यावर हात उगारायला नको होता. हो तर मी तुझी माफी मागते, पण मला प्लीज जाऊ दे विकी. ओ मॅडम माफी तुम्हाला मागायची नाहीये, माफी तर आम्हाला मागायची आहे. म्हणून तर तुम्हाला इथे खास आणलंय. आम्ही सगळेजण मिळून तुमची माफी मागणार आहोत. तुला खरंच कळत नाही तुम्ही काय करताय ते. ओ मला माहिती आहे वाल्या तुमचा भाऊ आहे आणि त्याला हे कळल्यावर तो आम्हाला सोडणार नाही. आणि म्हणूनच आम्ही तुम्हालाही सोडणार नाही. माझी मुलगी अजून घरी आली नाहीये, सकाळी कॉलेजला जाते म्हणून सांगून गेली आणि अजून घरी. कॉलेजला ना? हो. नक्की लफडा असणार. नाही हो साहेब, असं काहीतरी बोलू नका हो. माझी मुलगी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. तिच्यावर का स्टॅम्प मारलाय? ती चांगली मुलगी आहे म्हणून आणि प्रोफेसर असली म्हणून काय आलं? ती माझी मुलगी आहे साहेब आणि मी माझ्या मुलीला चांगलं ओळखते. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं काही फोटो बिटो आणलाय? हो आणलाय. हो आणलाय फोटो. दे रामोगडे. हा बोला सर. कंट्रोल रूमला कळवा. ताबडतोब कळवतो सर. निघा. हो सर. नाव काय बोलला तिचं? हो भाई नाव काय तिचं? नीता रामचंद्र सर्वे. आत्महत्या. Are you sure? Yes, 100%. आणखी काही डिटेल्स? ते तुम्हाला डॉक्टर दिवाणच सांगू शकतील. आय थिंक रेप. माहीत नाही, ही केस डॉक्टर दिवाण हँडल करतायत. डॉक्टर दिवाणांना मी भेटू शकतो? हा येस शुअर. Oh, yeah.
वाटेवरती पुन्हा शोधतो मी पायात बेडी नाही पायात बेडी नाही तरी सडपावले चालतो मी सुटले ना हात वाटेवरती भवतात क्षण ते सारे कुशित स्वप्ने मनी धुमारे मागितल्या इच्छा बालिश डोळे मिटुनी तुटता तारे आई हे सगळं माझ्यामुळे झालं तरी इथे आलास आई आता आठवली का रे आई तुला इतक्या वर्षानंतर एवढासा होतास तेव्हा सोडून गेलास आम्हाला तुझ्या भल्यासाठी थोडी कठोर बनले चार फटके मारले तर लगेच आईला सोडून गेलास तू तेव्हा कुठे गेली होती रे तुझी आई काय मिळवलंस तू सगळं गमावलंस आणि आम्हाला पण तुझ्या पायी नको नको ते भोगायला लावलं अजून काय काय भोगायला लावणार आहेस बाबा आई नीताताई कोण नीताताई ए तुझा तिचा काय रे संबंध नीता माझी मुलगी होती खूप चांगली होती माझी नीता सगळ्याची प्रेमाने वागायची सगळ्याची प्रेमाने बोलायची पण अन्याय तिला सहन व्हायचा नाही न्यायासाठी भांडायची पुढे पुढे करायची होतीच तशी कडकडते माझी पोरगी होती ती
किती काळजी घ्यायची आमची ती आणि आता आम्हाला सोडत गेले. दुनिया काही बोलू दे, डॉक्टर काही सांगू दे, पण माझी नीता आत्महत्या नाही करणार. इतकी कमकुवत नव्हती ती. माझं मन सांगतंय घात केलाय तिचा कोणीतरी. माझा मुलगा असतानाच तर तिच्याकडे कोणाची डोळे वर करून पाहायची मजालीच नसते. गेली आम्हाला सोडून, सोडून गेली रे. तुला भेटायची ना रे, तिची खूप इच्छा होती तू तो नरक सोडून पुन्हा आपल्या घरी परत यावस. मी बघितली ना तिची तळमळ. मी तुझ्यासाठी नाही करू शकले ते सगळं सगळं ती तुझ्यासाठी करणार होती, या घराला आकार देणार होती, पण मध्येच सगळं विस्कटलं रे. मारून टाकलं तिला कडी तरी, मारून टाकलं. तू म्हणे लोकांना मारायच्या सुपारा घेतोस, माझ्या नीताच्या खुनाचा बदला घेशील. माझ्याकडे तिला देण्यासाठी काही नाहीये रे. नीताच्या लग्नासाठी केलेले दागिने लग्नात तिला गाळण्यासाठी. तुझा मोबदला समजून तू हे घेऊन टाक. पैसे घे, कमी आहेत, कमी आहेत का? हे बघ, बगडा घे, सगळा घे. पण ज्यानं नीताची अशी अवस्था केली आहे ना, त्याला मारून टाक, मारून टाक त्याला, मारून टाक त्याला. आज एक आई तुला सुपारी देते, पोटच्या पोराला सुपारी देते. मारून टाक केलं, मारून टाक. अजून किती वेळेला वाचवायचं रे तो मासनी? डॅडी, यापुढे असं होणार नाही. आतापर्यंत प्रत्येक वेळेला हेच सांगत आलाय तुम्ही? सर, हमें इस बार बचा लीजिए सर. सर सर सर, तो वाले आम्हाला जिवंत सोडणार नाही हो. प्लीज सर, सर फार मोठी चूक झाली आमची. हो डॅडी, तुम्ही नेहमीच चुकता रे. तुमचं कसं आहे, कुत्र्यासारखं आहे. म्हणजे एकटा माणूस दिसला की त्याच्या माग भॉ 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 करून लागायचं, आणि त्याने सनकन पेकाटात लात घातली की क्याव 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 करत परत यायचं. चला आज, चला आज जाऊन बसा. चला भीक मागायची नाही, अजाबात भीक मागायची नाही. चला निघा आज, चला निघा. रघु. जी साहेब. या पोरांच्या बापासनी फोन लाव. हो सांगतो सांगतो, तिच्यावर रेप झाला होता. तो
दादासाहेबांचा मुलगा विकी आणि त्याच्या मित्रांनी केला होता आणि माझी चूक झाली साहेब. 5 लाखाच्या लाचेपायी आणि बंगल्याच्या आमिषापायी डॉक्टरी पेशाशी मी गद्दारी केली. दादासाहेब एवढं सगळं करून सुद्धा आता आमची मला वाटणं शक्य नाही. अहो असं काय करताय, तुमच्या पोराबरोबर माझ्या पोराचाही जीव धोक्यात आहेच नव. अहो तुम्ही तुमच्या पोराचा जीव वाचवाल, पण मग आमच्या पोरांचं काय? अहो सगळ्यांना वाचवायचे माझे प्रयत्न चाललेत. अहो काय प्रयत्न केले तुम्ही? तुम्ही खरंच प्रयत्न केले असते ना तर दोघं जीवानिशी गेले नसते. मोठ्या जोशात तुम्ही सांगितलं पैसा फेका, फेकला आम्ही पैसा. अहो पण शेवटी काय? शेवटी काय एक लक्षात ठेवा, भटजी बोलवल्याशिवाय देवाचं बी काम होत नाही. तवा भटजी बोलवायचा. भटजी? भटजी कोण? ख्वाजा पठाण. देखो आल्या, जो हुआ सो हुआ, तूने दोनों को मारा, पुलिस तेरे पीछे पड़ी है, तेरे हर अड्डे पर छापा मारा है पुलिस ने. बेटा मेरी बात मान, तुझे अपन जीवाला धोखा है, तो राणी कुत्र्या सारखा मागे लागला तुझा. मेरी बात मान, कुछ दिन के लिए अंडरग्राउंड हो जा. वालिया जोश में आके होश मत गवा, कुछ समझा कर, सब छोड़, गांव चला जा, अपनी दुनिया बसा, शादी कर मेरे बच्चे, तेरी माँ और बहन को मैं भिजवा दूंगा. नहीं है बहुत अतिशक्य नहीं है, माझी जान गेली तेरी बेहतर. ही गोष्ट मी सांगितली तेव्हा का ऐकली नाही अब्बू? आता मी परत सांगतोय, विकी आणि त्याच्या मित्रांना मी सोडणार नाही. मेरा बच्चा मेरे सुनेगा नाही? सुनेगा ना? हां नाही, आज आप भी मुझे नहीं रोक सकते. मेरे बच्चे मैंने दादा साहब को वचन दिया है, जुबान दी. वचन? वालिया मेरे बच्चे कोई समझाओ यार इसे. वालिया तुझे बरोबर माझा भी जीवाला धोका है, पुलिस कधी भी इथे येऊ शकते. दादा साहेबांच्या मुलाच्या संरक्षणासाठी दादा साहब से पैसे लिए, दो खोका तेरी क्या किंमत है? बाबू यही तुम्हारा प्यार है. अबू मौत का खौफ उन्हें होता है जो मौत से डरते हैं. चाचा
चाचा आपने मेरे लिए। जा बेटा जा, आज से आजाद है तू, खुद को संभाल, जा। चल बड़ा। कौन पाहिजे? कौन पाहिजे तुम्हाला? अरे अरे कौन पाहिजे? बोला सूरज कुठे आहे? सूरज बाहेर गेलाय। अहो पण त्याने काय केलेलं नाहीये। सूरज कुठे आहे सांगितलं ना, तो घरी झालेला नाहीये। म्हातारा खोटं बोलतोय, घर चेक करूया। मला मारू नका, मी सगळं सांगतो। अहो तो सँडी आहे ना, तो सँडी उद्याच्या फ्लाईटनी लंडनला जातोय। अहो मी काहीच नाही केलं, प्लीज प्लीज मला मारू नका। आणि हे बघ संदीप, आता इथून थेट सुटायचं, कुणाशी बोलायचं नाही, कुणाला फोन करायचा नाही, आणि त्या विकीला तर बिलकुल नाही, म्हणजे नाही, त्याच्यामुळे सगळं प्रकरण झालंय। आता जा थेट एअरपोर्टला जायचं, एअरपोर्टला। हा ये सीधा एअरपोर्ट ही। अरे कोण आहे तुम्ही? प्लीज कुमार बोला। तुम्ही आलात, लई बरं झालं बघा, तुम्हाला बघितला जीव भांड्यात पडला। कार्टेनं माझ्या नाकात दम करून ठेवलाय साहेब, आता तुम्ही काय बी करा आणि तुम्हीच त्याला वाचवा, तुम्हीच वाचवू शकता। दादा साहेब, प्रत्येक गोष्ट विकत घेता येत नाही। बरोबर आहे तुमचं, पण वाल्याच्या तावडीत जर का माझं पोरग घावलं तर त्याला काही जिता सोडत नाहीत साहेब, आता तुम्हीच त्याला वाचवा। हो सर, ठीक आहे, त्याला आमच्या लॉकअप मध्ये ठेवावं लागेल। कुठं भी ठेवा, कसा भी ठेवा, पण त्याचा जीव वाचवा। हे बघरे साहेब सांगतील तसं वागायचं, स्वतःची अक्कल चालवायची नाही, कळलं काय साहेब? चल विकी, चल। कुठे आणलं काय झालं? नाही म्हणजे आपण पोलीस स्टेशनला जाणार होतो ना। जाऊया की काय घाईये? कशी वाटली जागा? नाही जागा कशी वाटली, मला रिलॅक्स व्हायचं असलं ना की मी नेहमी इकडे येतो। मला माहिती आहे तुझ्या संरक्षणाची जबाबदारी माझ्यावर आहे, मला माहिती आहे,
काय की या सगळ्या धकाधकीच्या जीवनातून कधी कधी आम्हालाही रिलॅक्स व्हावंसं वाटतं. आज रिलॅक्स होऊ सावन, जा तीन बिअर घेऊन ये. ठीक आहे साहेब. ये साहेब, इथे का आलो काय कळत नाही. ये सावन, जा तीन घेऊन ये. जा तीन? हा अरे बिअरचे रे, जा घेऊन ये जा. आज साहेबांचा पार्टीचा मूड दिसतोय. साहेबांच्या मनातलं कधी कुणाला कळलं काय? काय नाही रे, पार्टीच आहे. त्या आमदारच्या मुलाचा वाढदिवस करायचा आहे. जा तू घेऊन जा. आणतो आणतो. हा जा जा. कम ऑन, चीयर्स. चीयर्स. काय विकी, कशी काय वाटली आमच्या फोर्सची ट्रिट? अरे मस्त सर, एकदम मस्त. मजा आली. थँक यू व्हेरी मच सर. सर एक सांगू. हां. पहिल्या भेटीत मला वाटलं होतं की तुम्ही खूप स्ट्रिक्ट असाल. मी स्ट्रिक्ट आहेच. हां. ऑफकोर्स मी स्ट्रिक्ट आहेच. मी जर स्ट्रिक्ट नाही राहिलो ना तर लोक. जागा कशी काय वाटली? जागा मस्त आहे सर, एकदम टकाटक फर्स्ट क्लास. तुमचीच आहे ना जागा? हो. अच्छा अच्छा. आमचीच आहे. इथे कधी आला होतास? मी? हो म्हणजे लहानपणी आलो होतो सर. आणि तरुणपणी? कम ऑन यार, बोल रे. हे बघ विकी, आता आपण दोघ जण मित्र आहोत. तुझ्या संरक्षणाची जबाबदारी आता माझ्यावर आहे, तुला माहिती आहे ना. दादासाहेबांनी मला सांगितलंय विकीला लहान भावासारखं ट्रीट करायचं. कमॉन कमॉन, बोल बोल. नीता सुर्वे. मॅडम नीता सुर्वे, कॉलेजचीच ना तुझ्या? हो हो सर. ती खूप वेगळी होती सर. वेगळी म्हणजे? वेगळी म्हणजे स्वतःला खूप ग्रेट समजायची. आमच्या कॉलेजची नोकर आणि माझ्यावर हात उचलते. अहो तुम्हाला सांगतो, विकवर आजपर्यंत कोणी हात उचलला नव्हता. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी तिला उचलून इथे आणलीत? हो. नाही. आणि तुझ्या रागामुळे तिच्यावर अत्याचारी झाले. वाल्याने तुझ्या चार मित्रांना मारलं. विकी मला सगळं माहिती आहे रे. कमॉन बोल बोल बोल. हे बघ, तुझ्या मनात जे काही आहे ना ते सगळं बोलून टाक. कमॉन बोल. बोल. सर आता तुमच्यापासून काय लपवायचं? मी आणि माझ्या मित्रांनी तिला इथेच आणून तिच्यावर बलात्कार केला पुढे. बरोबर सर. सर तिने वाल्याचं नाव पुढे ठेवून आम्हाला घाबरवण्याचा खूप प्रयत्न केला. पण आमच्या पुढे तिचा काहीच चाललं नाही. विकीच्या पुढे कोणाचं काय चालतं का? शेवटी प्लान सक्सेसफुल झाला. वाल्मिकी रामचंद्र सुर्वे उर्फ वाल्या. सावन सर, ॲम्ब्युलन्स बोलवा.
काय झालं साहेब वाल्मिकीला? नाही, काही प्रॉब्लेम झाला नाही, तुम्ही काही काळजी करू नका. बघा डॉक्टर सगळं पाहतील. डोंट वरी. नाही, काही लागलेलं नाही. तुम्ही बसा, प्लीज बसा. मी आहे, बसा. आई आपण बसूया, प्लीज बसा. करून बसले मी. डॉक्टर, गोळी काढली आहे मी. डॉक्टर कसा आहे माझा मुलगा? काळजीचं कारण नाही, पण शुद्धीत यायला थोडा वेळ लागेल. एक मिनिट, एक्सक्यूज मी, मला सांगा शुद्धीत यायला किती वेळ लागेल? साहेब, मला जेवढी जेवढी माहिती होती तेवढी तुम्हाला सांगितली साहेब. बाकी तुमची मर्जी साहेब. बळा, आता हा वाल्या कुठे असेल? वाल्या कुठे असेल हा फक्त प्रश्नच राहिलाय, याला उत्तर नाही. पुन्हा असा वाल्या समाजात निर्माण होऊ नये याची काळजी तुम्हीच घ्यायला हवी.